हॅलो फ्रेंड्स, आज आपण प्रीमिक्स पासून स्पॉन्ज बनवतोय। तुम्ही कोणत्याही ब्रँडचं प्रीमिक्स वापरू शकता। इथे मी 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे, अर्धा कप पाणी आणि 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तुम्ही कोणत्याही ब्रँडचं प्रीमिक्स वापरू शकता। आपण हा ब्लूबेरी फ्लेवर करतोय, त्यासाठी मी हे ब्लूबेरी इमल्शन याच्यामध्ये घालणार आहे। 1-2 मिनिटं बीट करून घ्यायचंय। त्याच्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचंय। पाणी घालून झाल्यानंतर पुन्हा 2 मिनिटं बीट करायचं। आता यामध्ये तेल घालायचंय। तेल घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा बीट करायचंय। आता याच्यामध्ये मी इमल्शन घालणार आहे। तुमच्याकडे इसेन्स असेल तर इसेन्स आणि कलर घालू शकता। इमल्शन मध्ये कलर प्लस इसेन्स असतं। आणि 170 डिग्री सेल्सिअसला मी हा ओव्हन मध्ये बेक करणार आहे, 30 ते 35 मिनिटं। कुकर मध्ये करायचं असेल तर कुकर मध्ये सुद्धा बेक करू शकता। मी सर्व स्पॉन्जची रेसिपीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, त्यामुळे प्लीज तिथे जाऊन चेक करा। केक बेक झालेला आहे। आता आपण कटिंग करून घेऊया। सोकिंग करून घ्यायचंय। आता यावर मी हे ब्लूबेरी क्रश वापरणार आहे। या फ्लेवरचा केक आहे। या ठिकाणी आता लेयरिंग करून झालेलं आहे। आता आपण पूर्ण केकला क्रीम लावून घेऊया। चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा।
या ठिकाणी मी आता अर्धा भाग ब्ल्यू कलर ची आयसिंग लावून करणार आहे, एक वेगळी डिझाईन। इथे खालची डिझाईन जी आपण केली आहे त्याचं नोझल स्टार नोझल आहे, छोटी साईज, आणि वरती जे आपण डिझाईन करणार आहोत त्या नोझलचा नंबर आहे 1M